का म्हणजे फिता फिता खुर्ची खावाल बा फिता फिता खुर्ची खा फिता फिता खुर्ची खा फिता जंगला जाऊन कुठं सकाळ पाहिजे चहा सकाळ पाहिजे चहा बुटा पौराणिक मताने घ्यावा कथा पौराणिक मता घ्यावा दोल पाचटा भावना गुड्डा फोन पाचटा भावना गुड्डा फोन आणि फोला सुद्धा मोल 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 हे जाओ चला हे जाओ पाचटा भावना गुड्डा फोन बोलतो छोटा बजाव दिला हाँ चला मारा